परेशान करून ठेवते ती. सर्व कामं तशीच पडलेली आहे, पण आम्ही इथे बसलोय निवांत. काय करतोय आरू? टी व्ही बघतोय. अरे ना मम्मा, काम करते बसलेली. ती तिकडे तांदूळ नीट करत आहे आणि इथे बसली मस्त. आता एवढे म्हणजे उठली तेव्हापासून बिट्टूला घेऊन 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 होती. आता अंघोळ वगैरे झाली आणि बसली निवांत इथे. अंघोळ वगैरे केली म्हटलं, आता थोडा वेळ बसते शांतपणे. आता काय बसले जाते, थोडा वेळ शांत म्हणजे थोडा वेळ बसते 5 मिनिट. हे बघा, ही करत आहे इथे तांदूळ नीट. आणि हे आमच्या सासरी बुवांनी आणले आंबे, जे बिट्टू काल पूर्ण पोतो पोतो घेऊन फिरत होती त्याचं. आणि त्याच्यामधला एकही आंबा गोड नाही आहे. म्हणजे ते त्यांनी शेतातून आणलेले आहेत, म्हणजे गोड नाही आहेत ते. आंबट गोड, आंबट गोड आहे. आज आहे आमच्याकडे चिकन. मेनू घेऊन आले घरी, काही घरी कोणीच नाही. मेनू मी आणि आर्यन आणि बिट्टू आहे. आणि हा पडलेला आहे ढिंगाणा. हे आणले तिने आंबे, भाजीपाला आहे ते सर्व तसं पडलंय आणि ते टाकले. सर्व काम पडली तशी आणि पूर्ण आहे इथे पसरलेलं आहे. चिकन टाकलंय शिजायला. नाही, मी काम पण करते आणि ब्लॉग पण काढते. एवढी खूप ऍक्टिव्ह लेडी आहे मी. काम पण करते, ऍक्टिव्ह लेडी आहे मी. काम पण करते आणि ब्लॉग पण बनवते. नसल्यामुळे चालू आहेत आमचे. कारण की सासूबाई घेतात बिट्टूला. सासूबाईला आज माझ्या आज सासूबाईला झालंय 8 दिवस जाऊ, तरी त्यांचा काही पत्ता नाही, नाव निशाण नाहीचं. आता ही जाईल ड्युटीवर नंतर संध्याकाळी. मी एकटी मग अशी सांभाळून सांभाळून परेशान झाली. आता ही ड्युटीवर गेल्यावर काय हाल होतील माझे. तू सर्व जगाला प्रेम कोणाला करतो? अरे सांग ना. नाही असं थोडी ना असते, एक सांगायचं असते, एक सांगायचं असते. असं काही नसते, अरे एकच लाळाच असत. रीना मम्मा की मी असं काही नाही, एकांना आपण सगळं जास्त असतो. एकच असत, एक असत फटका वाशील. एक असत एका. नाही नाही चल असतो, आता तुला माझ्या सोबत यावंच लागेल. सर चान चमुकडा आहे का इथे कोणी?
आज आमच्याकडे आहे सुक्क चिकन आणि रसे चिकन. आज मी मला मारणार आहे पी आ काय नवर आहे रे बाबा मळवणार आहे पीठ बघवा होते का त्याच्याकडून पीठ मळवणार बर. आणि तुम्ही ब्लॉग शॉर्ट मध्ये बघत राहा आर्यन मळवणार आहे पीठ का आता चॅलेंज चॅलेंज आहे आमला पीठ चॅलेंज वन रुपीज चॅलेंज वन रुपीज वर चॅलेंज नाही मम्मा बॉय मम्माने काम सांगितलं ना मला आंघोळी करून यायचं आता हां कारण की आमचे काम खूप पडलेले आहेत तर आर करत आहे पीठ म्हणत आता तुम्ही त्याच्या आधी तपासून बघा काय करू तू बघ आज काही करू नाही पीठाचं आता आरूकडे कॅमेरा तोपर्यंत मी माझी भाजी बनवते आरूच पीठ मळून झालं नाही पीठ झोपेतून उठले आता हिचीच काम करता होती. आणि हा बघा छानसा फ्रॉग आणला मम्मानी रीना मम्मानी मस्त मस्त फ्रॉग आणले ऑनलाईन वरून कशी छान दिस कशी वाटते म्हणजे बिट्टूला फ्रॉग नक्की सांगा कसे दिसते म्हणजे पिल्लू. आणि अजून छान आणि अजून दुसरे पण आणले चार आणले ऑनलाईन वरून बोलवले मिनूनी काय हा आणला एक म्हणजे चहाचा पॅक आहे ना का हा आणलाय रेड मस्त छान दिसत आहे बिट्टू मस्त आहे रे एकदम उन्हाळ्याचा व्हाईट माझा पण फेवरेट येलोच आहे बिट्टूच सर्व लक्ष आहे आरू दादा कडे काय करतो आरू दादा पीठ मळवत मग पीठ मळवत होत आणि म्हणजे पीठ हो पीठ मळवतो पिट्टूचं सर्व लक्ष त्याच्यावरच आहे तो काय करतोय काय नाही आणि माझे पित्तू खूप छान दिसत आहे आज येल्लो येल्लो कलरचे घातले ड्रेस ते फ्रॉक हा अरुणी पण मॅचिंग घातलं थोडं थोडं व्हाईट हे पण याच्यामध्ये पण व्हाईट आहे त्याच्यामध्ये पण थोडं व्हाईट आणि येल्लो आहे किती छान शांतपणे बसली आहे आरू दादाला बघून बघून हसत आहे हो आरू दादाला बघून हसते माझं पिल्लू की दादा काय करतोय आरू दादा काय करतो हळूहळू काय करतो आरू दादा मिनून तिच्याकडे दिलं सामनाचं बॉक्स त्याच्यामध्ये गुंतून राहील याला प्रॉब्लेम देणार म्हणजे याला त्रास देणार नाही आणि ते चालू आहे जोरदार आता दोन हाताने मळवायचं खूपच गोल आणि मी आणि तू पण गोल दिसत आहेस तुम्ही दोघे पण माझे गोल पिल्लू दिसता हे पीठ मळवणं किती मुश्किल आहे आज समजायला आलं. अरे ते गाणं कुठलंय रेडी तयार झाली बिट्टू डान्स करायला ते वाला कोणता ते ना रे ते मूवी बघायला गेलेलं आर आर मधलं ते नाचो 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 सुखी खट्टी खाती नाचो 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 डान्स तर काही समजलं करून मळा दिया पीठ मळा दिया मम्मी कामाची ग माझी शोभली आणि ही बघा इथे कुठे गेली ही आ फिर काटू बाहेर उठली झोपेतून फिरायला ठेव. आर्यननी एवढं मळवलं पण आता त्याच्यापेक्षा त्याला जास्त म्हणजे जसं आपण मळवतो तो असं ते असं झोपडं छान असं मळवण्याचा प्रयत्न करत आहे जसं आपण क्लीनपणे म्हणजे चांगलं मळवतो ना तसं त्यासाठी त्याने पाणी टाकलं आता असं केलं हा करत असं त्याला व्हेरी गुड. ही बघ तुला पण घ्यायचं असं काल असं करता करता लागलं तिला
उरी बापरे तिला लागली चला चोपडा पीठ एकदम क्लीन झाला मळवलं पीठ मग तरी आता याचा जास्त मळवता नाही येत आहे ते क्लीन वाला आपण जसं चोपडं बनवतो ना तसं त्याला येत नाही मीनू ही म्हणते माझ मग चक्क धक्का आम्हाला मस्त बनवलं फक्त असं चोपडं बनवतं नाही आलं आपण जसं बनवतो तरी त्याच्या वयामानानुसार खूप छान बनवलं माझा आरू खूप काम करतो कधी भांडी घासतो प्राऊड ऑफ यू इकडे प्राऊड ऑफ यू चालू आहे खूप बड काम केलं बापरे आपल्यासारखे हात पण घुसले चालले झालं केलं काम दमलं माझा आरू आहे ना आरू थोडस राहलो होत त्याची चंपी गरज आहे पिठाची कमी कमी होता कमी कमी अच्छा होता ज्यूस अरु बसला ती त्याच्या बिट्टू गेली त्याची प्लेट घ्यायचा अरु ने मम्मा इला गे अरे आमचं चालू आहे आता जेवण आमचं नाही तुझं माझं चालू आहे माझं चालू आहे जेवण सुक चिकन आणि रस्सा ही देता याला त्रास त्यांना म्हणा या जेवायला माझी मम्मी आणि मी जेवण करतो वैतागून शेवटी हिच्यामुळे इथे येत आहे जेवायला ही एवढी परेशान करते ही मुलगी आता तो इथे आला की ती आम्हाला पण जेवू देणार नाही कंटाळून बिचारी बिट्टू बसती तिथे एकटी दारामध्ये तिथे इथे कुठे दाळ शिजली ना तिची तिकडे आरू दादानी ओरडला इकडे आम्ही जेवतोय मम्म घेतलं नाही मिठाच मिठाचे डबे बंद इज चालू ठण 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 नसताना मुलांना सांभाळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्या वाटते ही एकटीच नाही तर हा पण आहे त्याच्याकडे पण याला पण एक छोट्या मुलांसारखं ट्रीट करावं लागतं आर्यन आर्यन टीव्ही बघतोस की पडद्याच्या आणि बघतोस तू काही मुलांना उठायला एक मिनिट नाही लागत आपण कधी हळूही आवाज केला तर उठत भेटतो नाही तर कधी थोडा जोरातही आवाज असला तर उठत नाही काढते मी वॉशिंग मशीन मधले कपडे धुवून झाले आता आम्ही एकटीच बसली 6 वाजले 6 वाजता असता आरूचा टायमिंग खेळायचा बाहेर तर तो गेला मित्रासोबत त्याच्या खेळायला आणि बिट्टू झोपलेली आहे तिथे मी झाडू वगैरे मारून घेतला बसली आता एकटी काय करावं काही समजत नाही आता समजा बिट्टू उठली तर आर्यन पण 7:30 वाजेपर्यंत येणार नाही
बाहेर गेलाय तो एकटी बसली कसं वाटते एकटीला, आता सवय नाही ना असं. गमचं घर कसं भरलेलंच राहते, आर्यन राहतो किंवा त्याची दादी राहते, एकटं एकटं अजिबच वाटतं. अशी कधी सवय नाही. आणि मीनू पण ड्युटीवर गेलेली आहे, मम्मी एकटीच आहे, मिस्टर आपल्या कामाला गेलेले आहेत, मस्ती एकटी निवांत वाटत आहे. पण अरे हल्ली मला डोळ्याचा खूप त्रास होत आहे, कारण मला चष्मा आहे, पण मी तो जरा माझं पूर्ण प्रेग्नन्सी जी होती ती पूर्ण बेडरेस्ट होती, त्यामुळे मग मी झोपूनच राहायची, तर ते लावलाच नाही, म्हणजे बंदच केला होता लावणं. आणि त्यानंतर डिलिव्हरी झाली. आता तर कसं डोळ्याचा जरा जास्त त्रास व्हायला लागला बहुतेक. आणि मी चष्मा बघत होती, माझा जो चष्मा आहे त्याला आतापर्यंत काहीच झालं नाही. आणि मी परवा मी शोधून बघितला, तर त्याचा जो जे असतं ना, काय म्हणतात त्याला माहिती नाही, जे त्याचं वरचं जो आहे ना, ती वरची जी बाजू आहे ती तुटून गेली, म्हणजे तो आता लावायचा पण कामाचं नाही. आता बहुतेक मला घेऊन जावं लागेल, त्यानंतर कुठे माझ्या डोळ्या नाही बघा अशी मीच असे करत आहे, कारण की ते दुखत आहेत, त्रास होता डोळ्यांना. त्यामुळं आता लावणं गरजेचंच वाटत आहे मला. आतापर्यंत वाटलं नाही की म्हणजे गरजेचं, आतापर्यंत गरजेचं वाटलं नाही लावणं, पण आता लावावं लागेल, कारण की खूप त्रास होत आहे आणि ऊन पण भरपूर आहे. डोळे किती खराब झाले माझे. छान वाटत आहे पण बाहेर बसून, पण असं बसत आहे आम्ही, पण आता कोणी नसल्यामुळे मम्मी बसली बाहेर. आता उतरीचे बापडे आस मी बसली होती इथे चहा घेण्यासाठी. बिट्टू पण होती इथेच, बघा बिट्टूनी चहा समजला माझ्या पायावरती, माझा पाय पण जळला. आणि बिट्टूचा राईट हँड आहे ना, बिट्टूच्या राईट हँडला पण म्हणजे गरम गरम चहा तिच्या हातावर पडला आणि माझ्या पायावर पडला. माझंच एवढा आग होत आहे, तर तिला चहा पडला इथे पूर्ण माझ्या तर पायावर. मम्मीचा हात जळला मामा. मम्मू दाखव तुझ्या हात, तुझ्या हात दाखव. हो ना, हा जल्ला माझ्या पुल्लूच्या हात. हा काय करता एकटे, एकटेच बसलेत तुम्ही? भाऊ पण आहेत हॉलमध्ये बसले. आता ताई तशाच आल्या, म्हणजे इथेच असतात ना, त्यामुळे एवढं मग नट्टामट्टा काही करत नाही. काय आणलं? अंडाकडी. अंडाकडी आणली आणि ढोकळा आणला. ढोकळा आणला ना, ढोकळा हवा दे ना अरुला. अरे अंडाकडी कोण आहे? बिट्टू आहे. बिट्टू तुम्हाला मुलगा करतोय मस्ती. आणि आर्यन, आर्यन हळू, बिट्टू त्यांच्या पाठीमागे. आर्यन हे इथे आहे. हळू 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 हे. आणि भाऊ बसले तिथे आता जेवणाला, आणि बिट्टू करत होती चिडचिड झोपायसाठी, तर मग मी तिला झोपायसाठी घेऊन आली. झालं ना, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला
आणि बॅकला प्रेस करा, शेअर करा, शेअर करा.